आज म्हणजे 22 एप्रिल रोजी वर्ल्ड अर्थ डे म्हणजेच जागतिक पृथ्वी दिन साजरा केला जातो। त्यानिमित्त सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा आणि या दिनाचं औचित्य साधून मी माझी माती ही कविता सादर करते। गोव्यात हल्लीच काही ठिकाणी पाऊस पडला। पाऊस पडल्यावर मातीचा येणारा वास हा मला खूप आवडतो। खूप दिवसांनी मातीचा हा परिचित आणि वैशिष्ट्यपूर्ण असा वास आला आणि मला माझी माती या विषयावरची एक कविता आठवली। कविता सादर करते। माती मधुनी उगवताना माती जितके आपण, मातीमध्ये मिसळताना माती इतके आपण। माती मधुनी उगवताना माती जितके आपण, मातीमध्ये मिसळताना माती इतके आपण। माती इतके फळता येते, माती इतके सुकता येते। फळून आल्या तरु मुळांशी मातीच्या श्वासांचे स्पंदन। सुकल्या भूमीवरती का कोणी उगा करेल पाण्याचे शिंपण। व्यर्थ जायचे सुकून निष्फळ की फळून द्यावे सढळ आंदण। मातीमध्ये मिसळताना माती इतके आपण। माती इतके घडता येते, माती इतके सडता येते। सजला जातो, पुजला जातो घडलेल्या देहाचा कणकण। सडलेल्या मातीच्या ठाई पायदळी तुडण्याची वणवण। सडून जायचे शेवाळात की घडून यायचे सुबक ठेवण। मातीमध्ये मिसळताना माती इतके आपण। मातीसाठी लढतो हरतो, मातीला ना जिंकता येते। कशा खपावे अशासाठी जे जाताना ना नेता येते। हेवे दावे अहमपणाचे कशास स्वतः भोवती कुंपण। कवडीमोल हे ठरते अंती, माती इतके जीवन। कवडीमोल हे ठरते अंती, माती इतके जीवन। माती मधुनी उगवताना माती जितके आपण, मातीमध्ये मिसळताना माती इतके आपण। माती इतके आपण। माती या विषयावरची ही कविता मला कशी सुचली त्याबद्दल थोडंसं सांगेन। माझी एक मैत्रीण आहे हिरा गावकर, कवयित्री हिरा गावकर। तिने पर्यावरण दिनानिमित्त तिचा एक फोटो सोशल मीडियावर टाकला होता। ज्यावेळी तिने झाड लावलं, एक रोपटं लावलं होतं आणि तिचे रोपटं लावताना तिचे मातीने माखलेले हात आणि त्या हातात तिने ते रोपटं धरलं होतं आणि असा तो एक फोटो होता। तर ते फोटो पाहून ह्या ओळी मला सुचल्या की माती मधुनी उगवताना, माती मधुनी उगवताना माती जितके आपण, मातीमध्ये मिसळताना माती इतके आपण। आणि त्यानंतर हळूहळू पुढे ही कविता सुचत गेली। धन्यवाद। कविता आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा।